शंकर सर, तुमच्यासाठी एक इन्स्ट्रक्शन आहे की क्लासमध्ये थोडा वेळ थांबा, म्हणजे आकाश सरांना काही डाऊट असेल तर तुम्ही काळजी घेऊ शकता. आकाश सर, यू आर नॉट ऑडिबल. त्यामुळे तुमचा आवाज मला आलाच नाही. जस्ट से हाय ऑर समथिंग लाईक. Yes, hello everyone. हा, त्यामुळे तुमचा Am I आवाज audible? आणि बाकी सगळ्या गोष्टी चेक करत राहा. शंकर सर तुमची काळजी घेतील. प्लीज कंटिन्यू. शंकर सर, बी प्रेझेंट इन क्लास. थँक्यू. Okay, sir. Okay. Okay, friends. Am I audible now for everybody? You can put in the chat box. Okay, let's start. As sir has introduced me, I will not waste our time in introducing. I'll directly present the screen to all of you. Okay. So, friends, let's start. Let me ask, can you see the screen I have shared? Okay, I think everybody is able to see the screen. So we will start the first topic actually of the 10th standard. I will just summarize what you will be able to understand after completing this topic. You will be competent in what subjects or what aspects of the history after completing the first lesson. I'll just summarize it. Okay. So after completing the first lesson, you will be able to explain the traditions of historiography. ओके, म्हणजे फर्स्ट चॅप्टर आपण कंप्लीट केल्यानंतर तुम्ही जी परंपरा आहे आपली इतिहास लेखनाची तर ती एक्सप्लेन करू शकता की कशा पद्धतीने इतिहास लेखन होते. दुसरी अशी एक गोष्ट आहे की यू कॅन अंडरस्टँड दॅट नंबर ऑफ वेस्टर्न थिंकर्स हॅव कॉन्ट्रीब्युटेड टू द डेव्हलपमेंट ऑफ डिसिप्लिन ऑफ हिस्टोरिओग्राफी. ओके, पाश्चात्य जगतातील जे काही थिंकर्स किंवा विचारवंत आहे त्यांचं हिस्ट्री लेखनामध्ये जे काही योगदान आहे तर ते तुम्ही माहित करून घेऊ शकता. त्याच्यानंतर स्टडीज various periods of Indian history with the critical and comparative viewpoint. ओके, भारताच्या हिस्ट्रीची तुम्ही कंपॅरेटिव्ह व्ह्यू पॉइंटने माहिती घेऊ शकता, कोणकोणत्या कालखंडामध्ये कोणकोणत्या गोष्टी झाल्या त्याबद्दल. Also you can obtain information regarding historical research done in India and other countries. Okay, it is the second chapter. It is second lesson. We'll just start the first chapter. Okay, we will move to the first chapter screen, which is historiography development in the West. म्हणजे इतिहास लेखन आणि पाश्चात्य जगतामध्ये त्याविषयी काय विकास झालेला आहे तर ती गोष्टी आपण या चॅप्टर मध्ये डिस्कस करणार आहोत. तर बेसिकली दिस चॅप्टर इज distributed in 4 parts. The first part is which will describe tradition of historiography. म्हणजेच इतिहास लेखनाची जी परंपरा आहे त्याबद्दल आपण काही माहिती घेणार आहोत. आफ्टर दॅट द सेकंड पार्ट इज मॉडर्न हिस्टोरिओग्राफी. तर आधुनिक जे इतिहास लेखन आहे ते कशा पद्धतीने चालू झाले किंवा त्यात कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे, वी विल सी ऑल दॅट थिंग्स. ओके, आफ्टर दॅट द थर्ड पार्ट इज डेव्हलपमेंट ऑफ सायंटिफिक पर्स्पेक्टिव्ह इन युरोप अँड हिस्टोरिओग्राफी. तर जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे इतिहास लेखनाविषयी जो युरोपमध्ये डेव्हलप झाला, प्रगत झाला, युरोपमध्ये त्याचा विकास झाला, तर दॅट विल बी कव्हर्ड इन द थर्ड पार्ट. द लास्ट इज फोर्थ पार्ट, दॅट इज नोटेबल स्कॉलर्स. म्हणजे जे काही पाश्चात्य जगतातील पश्चिमेकडील देशांमधील युरोपातील जे काही विचारवंत आहे त्यांचं या गोष्टींमध्ये काय काय योगदान आहे तर ते सर्वजण आपण या चॅप्टर मध्ये बघणार आहोत. आय होप ऑल ऑफ यू अंडरस्टँड अप टू दिस. You can keep writing in chat box your feedback. I will check it frequently. Okay. Very first, I would like to start the topic with one example.
आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघितलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की त्यांचा जन्म केव्हा झाला, किंवा त्यांनी पहिला गड आपण म्हणूयात द फोर्ट तोरणा त्यांनी कोणत्या वेळी जिंकला, किंवा त्यांचा मृत्यू केव्हा झाला, किंवा त्यांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं. वी आर जस्ट टेकिंग दिस ॲज अ एक्झाम्पल. ओके, जे अष्टप्रधान मंडळ होतं, आपल्याला आज माहिती की त्यांच्याकडे अष्टप्रधान मंडळ होतं. त्यांच्या राज्यामध्ये जनतेकडे अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष दिलं जात होतं. त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवल्या जात होत्या. पुन्हा त्यांचा राज्याभिषेक केव्हा झाला, पुन्हा त्यांचा मृत्यू केव्हा झाला, या ज्या गोष्टी आहेत त्या आज आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर ऑल दिस थिंग्स वी नो टुडे, इट इज जस्ट बिकॉज समबडी हॅज रिटन द हिस्ट्री ऑफ छत्रपती शिवाजी महाराज. ओके, सो it is not just written randomly, or there is no any wrong things written in that, because they have followed the historiography, the total ways that should be there to write the historiography. There are the different evidences, वेगवेगळे पुरावे त्यासाठी त्यांनी दिलेले आहेत. आपण त्यांच्या काळातील जे काही त्यांचे जे नाणे म्हणू शकतो, जे चलनी नाणे होते, त्यांचं चलन होतं, ते बघून आपण अंदाज लावू शकतो की त्या काळात कोणकोणत्या गोष्टी झाल्यात, आणि त्या सर्व आपण प्रूव्ह पण केलेल्या आहेत. तर मला एक्झाम्पल द्यायचा उद्देश असा आहे की आपण आज या चॅप्टर मध्ये हेच बघणार आहोत की ऍक्च्युली इतिहास लेखन कोणत्या पद्धतीने केले जाते, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचं भविष्य काय आहे, किंवा मागील काळामध्ये 18व्या शतकापासून त्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीने सुधारणा झाल्या आहेत. ओके, आय विल जस्ट चेक द चॅट बॉक्स इफ यू हॅव एनी प्रॉब्लेम. If you have any doubt, please ask in the chat box. Okay. Okay, we will move to the chapter again. Okay, let's go to the narration. Historical research, writing and studies are carried out with an objective of understanding the chronology of past events and their interconnection. This is a continuous process. म्हणजे इतिहासातील ज्या गोष्टी आहेत त्याविषयी रिसर्च करणे किंवा लिहिणे, यामागे आपला एक उद्देश आहे की इतिहासात ज्या गोष्टी होऊन गेल्यात तर त्यांची आपण क्रमशः संगती लावून त्या एका क्रोनॉलॉजिकल ऑर्डर मध्ये लिहितो, आणि त्यातील जे इंटरकनेक्शन आहेत त्यामधील जे कनेक्शन्स आहे ते आपण स्टडी करतो. ही एक कंटिन्युअस प्रोसेस, ही सतत चालणारी प्रोसेस आहे. ओके, in the physical and natural sciences, the empirical method, that is the laboratory method of experiments and the observation, is used to verify the available knowledge. This method allows formulating laws that remain true irrespective of time and space. Those laws can be tested and proved repeatedly. Okay, we'll go for first. In the physical and natural sciences, the empirical method are used. आपण जे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, सध्या जो आपण आधुनिक सायन्स किंवा विज्ञान आपण जे शिकतो त्यामध्ये इम्पिरिकल मेथड यूज केली जाते, की ज्या गोष्टी किंवा नवीन लॉ बनवताना किंवा कोणताही गोष्ट एक्सप्लेन करताना इम्पिरिकल मेथड वापरली जाते. तर ती मेथड अशी की आपण लॅबोरेटरीमध्ये, प्रयोगशाळेमध्ये विविध प्रयोग करतो, विविध ऑब्झर्वेशन करतो, निरीक्षण करतो, आणि त्या अंती आपण काहीतरी कन्क्लुजन काढतो, की जे कन्क्लुजन कोणत्याही वेळेला तुम्ही कधीही कोणत्याही ठिकाणी सेम लॉ अप्लाय होतात. दोज लॉज कॅन बी टेस्टेड अँड प्रूव्ह रिपीटेडली. म्हणजे एक्सपेरिमेंट मध्ये किंवा ऑब्झर्वेशन मध्ये तुम्ही एखादं कन्क्लुजन मांडलं, एखादा लॉ तुम्ही डिराईव्ह केला, तर तो कधीही कितीही वेळा आपण प्रूव्ह करू शकतो रिपीटेडली. परंतु
In history, it is not like that. Okay. In historical research, it may not possible to use method of laboratory experiments and observations. म्हणजे जी गोष्ट आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सब्जेक्ट शिकण्यासाठी किंवा यातील वेगवेगळे ऍस्पेक्ट समजून घेण्यासाठी आपण जे प्रयोग करून निर्णय काढतो किंवा जी कन्क्लुजन ड्रॉ करतो, त्यासाठी हिस्ट्रीसाठी पण तेच अप्लाय होईल अशी कोणतीही गोष्ट नाही. This is so because we were not present in the historical time and space, and the historical events cannot be repeated. आपण इम्पेरिकल मेथड्स वापरू शकत नाही याचं कारण एवढंच आहे की ज्यावेळी इतिहासात ज्या काही महत्वाच्या घटना घडून गेल्या, ऐतिहासिक घटना, तर त्यावेळी आपण कुणीही तेथे हजर नव्हतो. वी वीआर नॉट द आय विटनेस ऍट दॅट टाइम, ऍट दॅट स्पेस. ओके. आणि त्या घटना या पुन्हा पुन्हा रिपीटही होत नाही. ज्याप्रमाणे आपण प्रयोगशाळेत एक्सपेरिमेंट केव्हाही किती वेळा रिपीट करू शकतो, तसं हिस्ट्रीमध्ये घडलेली, इतिहासात घडलेली एखादी घटना आपण प्रत्येक वेळी रिपीट करू शकत नाही. These are the limitations of the history. We cannot use the empirical methods for this. Okay. Also, in history, it is not possible to formulate laws that remain true irrespective of the time and the speed. याचा अर्थ असा आहे की हिस्ट्रीमध्ये आपण कोणताही एखादं सूत्र किंवा फॉर्म्युला असा तयार करू शकत नाही की जो असं प्रेडिक्ट करेल की त्या काळी तेच झालं होतं किंवा अमुक एका ठिकाणी अमुक वेळी सेम अशीच घटना घडली होती, किंवा वी कॅनॉट प्रेडिक्ट, वी कॅनॉट ड्रॉ द कन्क्लुजन. सो द हिस्ट्री इज व्हेरी डिफरंट फ्रॉम आवर फिजिकल अँड नॅचरल सायन्सेस. ओके. लेट्स मूव्ह फर्दर. To begin, we need an expert who knows the language and the script of the historical document in order to read it and understand its meaning. तर आपण बघितलं की हिस्ट्रीसाठी आपण कोणत्याही प्रकारचे सूत्र किंवा नियम बनवू शकत नाही. त्यासाठी आपल्याला वी नीड अन एक्सपर्ट. आपल्याला एक एक्सपर्टची गरज असते की who knows the language and the script of the historical documents in order to read it and understand it. Okay. म्हणजे आपल्याला जे काही पुरावे भेटलेले आहेत, ज्या काही स्क्रिप्ट्स भेटलेले आहे आणि ज्या लँग्वेज मध्ये इतिहासात ते लेखन झालेलं आहे हे समजून घेणारा आपल्याला एखादा एक्सपर्ट गरजेचा असतो इतिहास लेखनासाठी टू फॉर द हिस्टोरियोग्राफी. Okay, let's move. Also, the experts can examine the authenticity of the document by using criteria such as lettering style, author style of writing, manufacturing date, and type of paper, or stamps of authority. तर याचा अर्थ असा आहे की एक्सपर्ट हे कोणत्या काळात आहे हे कसं ठरवतो, तर ही कॅन सी द लेटरिंग स्टाईल. म्हणजे त्या काळात जी लिपी यूज केली गेलेली आहे, आपल्याला एखादा शिलालेख सापडला, सपोज वी हॅव फाउंड द स्क्रिप्ट, वी हॅव फाउंड सम लेटर्स, तर त्यावर जे लिपीची स्टाईल आहे, जो लिपीचा आकार आहे, त्यावरून एक्सपर्ट ऑथेंटिसिटी चेक करू शकतो. पुन्हा जे शिलालेख असो किंवा जे ताम्रपत्र, आपण एक एक्झाम्पल घेऊया, ती ज्या स्टाईलने लिहिलेलं आहे तर ती स्टाईल वरून एक्सपर्ट कॅन एक्झामाइन. पुन्हा मॅन्युफॅक्चरिंग डेट, इट इज द म्हणजे कदाचित एखाद्या ठिकाणी ते लेटर जेव्हा तयार केले गेलेले असेल इतिहासात, त्यावरील डेट असेल तर त्या मॅन्युफॅक्चरिंग डेट वरून पण आपण एक्सपर्ट कॅन अंडरस्टँड. अँड ऑल्सो द टाइप ऑफ पेपर. ॲज वी नो, in ancient times there were copper frames were used to write something on that. After that some plant were used, leaves of the plant were used. So we can find, or the expert can examine the authenticity based on these topics. Such a document is further scrutinized by historian with the help of relevant historical references. Okay. तर आपल्याला किंवा एक्सपर्टला वरील जे डॉक्युमेंट सापडलेले आहेत, मे बी लेटर्स असतील किंवा स्क्रिप्ट्स असतील, इतर काही गोष्टी असतील, तर ते पुढे नंतर आणखी चेक केले जातात विथ द हेल्प ऑफ रिलेव्हंट हिस्टॉरिकल रेफरन्स. म्हणजे त्याला विविध संदर्भ लावून बघितले जातात की सपोज ही घटना ह्या काळात झाली होती, तर त्याशी आधारित काही इतर डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत का, काही संदर्भ किंवा रेफरन्स त्याला इतर ठिकाणी आहे का, तर या सर्व गोष्टी चेक केल्या जातात.
तर या पॅराग्राफचा थोडक्यात उद्देश किंवा समरी अशी आहे की जेव्हा आपण हिस्टोरियोग्राफी चालू करू किंवा इतिहास लेखन एखाद्याला सुरुवात करता येईल, वी नीड एक्सपर्ट. आपल्याला एक असा तज्ञ व्यक्ती हवा असतो की ज्याला त्या जुन्या काळातील लँग्वेज किंवा स्क्रिप्ट, ते डॉक्युमेंट, ते लेटर कोणत्या पद्धतीने लिहिलेलं आहे, कोणत्या लिपीत लिहिलेलं आहे, या सर्व गोष्टींची ज्याला माहित असते, आपल्याला असा एक्सपर्ट गरजेचा असतो. I hope all of you understand up to this. Okay, we'll move further. It is a historical research method. Actually, what method is used for the historical research? इतिहास संशोधनासाठी कोणती पद्धत वापरली जाते? We will see it one by one. Okay. I hope everything is going in with optimum speed. फार काही होत नसेल माझी अशी आशा आहे. Okay, let's start the historical research method. First one is the examining relevant references of available historical information. Okay, we have the information. I means we have some evidences. We have found something in excavations, or we have found in the archaeologies. That is some letters, old letters, ancient letters. So we have to find the references. We have to find references and examining that with the historical information we have. म्हणजे इतिहासाचे आपल्याला जे काही इन्फॉर्मेशन मिळालेले आहे त्याविषयी आपल्याला संदर्भ पण जोडावे लागतात. ते संदर्भ पण आपल्याला एक्झामाइन करावा लागतात. ओके, सो वी विल सी द नेक्स्ट. कलेक्टिंग हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन, highlighting the process that led to historical transitions, carrying out comparative analysis. Okay, what does it mean? Sorry for the interruption. So we have to collect the information of history that has happened. We have to highlight the processes that lead to historical transitions. Maybe in the history there are much transitions in various things. And that is we have to carry out comparatively with the help of analysis. म्हणजे आपल्याला एक एनालिसिस करून हिस्ट्रीमध्ये किंवा इतिहासात भूतकाळामध्ये ज्या काही ट्रान्झिशन झाल्यात, ज्या काही घडामोडी झाल्यात, उलथापालथ झालेत, तर त्या सर्वांचं कंपॅरेटिव्ह अनालिसिस करायचा असतो. अनदर वन इज अंडरस्टँडिंग द रेफरन्सेस रिगार्डिंग टाइम अँड स्पेस ऑफ द गिव्हन हिस्टॉरिकल इव्हेंट्स. म्हणजे आपल्याला इतिहासातील वेळ आणि काही ठिकाणी याविषयी आपल्याला रेफरन्स जे अवेलेबल असतील आपल्याला ते समजून घ्यावे लागतात. given historical events and also various conceptual framework used in historical research method. याचा अर्थ असा आहे की जेव्हा एखादा हिस्टोरियन इतिहास लेखन करत असतो तर तो एक कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क यूज करत असतो स्वतःच. म्हणजे एक संकल्पना त्याच्या डोक्यात असते की वाचकाला इतिहासाची माहिती होण्यासाठी मी या पद्धतीने इतिहास लिहील, या पुराव्याच्या आधारे लिहील. हे झालं कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क. तर हे फ्रेमवर्क एक हिस्टोरियन यूज करत असतो फॉर द रिसर्च मेथड. अनदर इज फॉर्म्युलेटिंग रिलेव्हंट क्वेश्चन्स इन व्ह्यू ऑफ हिस्टॉरिकल रेफरन्सेस. ओके, म्हणजे आपल्याला विविध क्वेश्चन उपस्थित करावा लागतो. एखादी गोष्ट सापडली किंवा एखादी गोष्ट आपण इतिहासातील ऐकली तर ती तशीच असेल याची आपल्याला कोणतीही खात्री देता येत नाही. आपल्याला त्याकरता एव्हिडन्सेस गोळा करावे लागतात, पुरावे गोळा करावे लागतात. देन वी हॅव टू प्रूव्ह दॅट दिस पुरावे और दिस एव्हिडन्सेस आर ऑथेंटिक. देन अँड देन ओनली वी कॅन राईट, वी कॅन ऍड दॅट टू द हिस्ट्री. ओके, त्यासाठी आपल्याला त्या पुराव्यांविषयी काही क्वेश्चन राईज करावे लागतात. सपोज आपण एक्झाम्पल घेऊया, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 मध्ये झाला, 1630 मध्ये झाला. तर ही आपल्याला इतिहासातून किंवा आपण शिकले आपल्याला माहिती. परंतु जेव्हा इतिहास लेखन करत असताना ती 1630 हे साल डिसाइड करत असताना, हे इयर ऍज अ बर्थ ऑफ छत्रपती शिवाजी महाराज डिसाइड करत असताना इतिहासकारांनी त्याविषयी
हे डेट बरोबर आहे का, त्यासाठी काही रेफरन्स आहेत का, की इतर काही गोष्टी त्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, काही लेटर्स आहे का. तर हे सर्व गोष्टींचा अभ्यास करून मग ती डेट आपल्यापर्यंत आलेली आहे. तर दिस इज ऑल्सो वन ऑफ द आस्पेक्ट फॉर द हिस्ट्री रिसर्च, हिस्टोरिकल रिसर्च मेथड फॉर्म्युलेटिंग हायपोथेसिस. ओके, आपण पुन्हा तेच एक्झाम्पल रिपीट करूया. सपोज 1630 मध्ये छत्रपतींचा जन्म झाला. तर सर्वप्रथम आपल्याला हे हायपोथेसिस झालं, ही आपली एक कल्पना झाली. तर ते कल्पनेला प्रूव्ह करण्यासाठी आपण भरपूर पुरावे गोळा करून ते प्रूव्ह पण केलेले आहेत. दिस इज नथिंग बट फॉर्म्युलेटिंग हायपोथेसिस दॅट वी हॅव गॅदर्ड द एव्हिडन्सेस, वी हॅव गॅदर्ड some material that proves that Chhatrapati Shivaji Maharaj was born in 1630. Okay, critically examining the various sources of the history. Okay, we have to examine the various sources of the history that you have studied in 9th standard also, I think. Okay, I hope everybody understood and don't have any problem in historical research method. Okay, we'll move further. Methods of various disciplines are useful in historical research. For example, archaeology, archival science, manuscriptology, epigraphy, that is the study of inscriptions, analysis of lettering style, linguistic, numismatic, study of coins, genealogy, study of lineage. Okay. तर what does it mean? What this paragraph means is, हिस्ट्रीच्या रिसर्च मध्ये इतिहासाच्या ज्या आपण संशोधन करणार आहोत लेखनासाठी, त्यामध्ये खालील काही ज्या गोष्टी आहेत, खालील काही जे आस्पेक्ट आहे किंवा काही डिपार्टमेंट आहे, तर ते आपल्याला हेल्प करतात. दे आर व्हेरी युजफुल. द फर्स्ट वन इज आर्किओलॉजी. द सेकंड वन इज आर्काइवल सायन्स. आर्किओलॉजी वी नो एक्सकॅव्हेशन, उत्खनन शास्त्र जे आहे, वेगवेगळ्या गोष्टींचं हडप्पा संस्कृतीविषयी आपल्याला जी काही माहिती मिळाली, तर ती उत्खनन करून त्यामध्ये जे गोष्टी त्यांच्या सापडलेल्या आहे डेली यूज मधल्या, त्यावरून आपण अंडरस्टँड केलं हडप्पन कल्चर. दॅट इज आर्किओलॉजी. आर्काइवल सायन्स म्हणजे जे काही पुरालेखचं जे काही विज्ञान आहे, तर तो डिसिप्लिन आपल्याला हिस्ट्रीच्या रिसर्च मध्ये मदत करतो. मॅन्युस्क्रिप्टोलॉजी, इपिग्राफी, दॅट इज स्टडी ऑफ इन्स्क्रिप्शन, म्हणजे शिलालेख जे आहे, दगडावर कोरीव काम केलेला आहे, तर तो जो सायन्स आहे किंवा तो जो विभाग आहे, तर त्याची आपल्याला मदत होते. अनालिसिस ऑफ लेटरिंग स्टाईल, म्हणजे विविध प्रकारच्या पुरातन ज्या लिपी आहे त्यांचं अनालिसिस करण्याची पण एक ब्रांच असते, तर त्याचा बी आपल्याला हेल्प होतो. लिंग्विस्टिक म्हणजे लँग्वेज, वेगवेगळ्या कालखंडात, वेगवेगळ्या राजवंशात, वेगवेगळ्या डायनेस्टीमध्ये देर आर डिफरंट लँग्वेज. So the study of that language can also be useful for historical research. Another one is numismatics, that study of coins. म्हणजे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक वेगळ्या प्रकारचं कॉइन यूज करत होते, इतर राजवंशात पण वेगवेगळ्या प्रकारच्या कॉइन्स यूज करत होते. आज आफ्टर इंडिपेंडन्स इरा वी आर युजिंग द डिफरंट टाइप ऑफ कॉइन्स. So this is the branch of the science that studies the coins. So this can be also very useful to know the history or to make the research in the history. Another one is genealogy. मराठीत सांगायचं झालं तर वंशावळ ज्याला आपण म्हणतो. सपोज चंद्रगुप्त मौर्याची जी वंशावळ असेल, अगोदर तो राजा झाला, त्यानंतर त्याचा भाऊ किंवा त्याचा मुलगा, ही जी लाईनेज असतं, तर त्याला जिनॉलॉजी स्टडी म्हणतात. तर त्या पण आपल्याला हेल्प करतात हिस्ट्रीचा स्टडी करण्यासाठी. ओके, this was just introduction of the topic. We will just summarize it. I'll just summarize it. Okay. आपण या टॉपिक मध्ये किंवा इंट्रोडक्शन मध्ये असं बघितलं की हिस्ट्रीचा रिसर्च म्हणजे ज्या भूतकाळ झालेल्या ज्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टींची क्रमशः संगती लावणं, त्यांना त्यांच्या घडलेल्या काळानुसार रचणं, म्हणजेच आपण इतिहास लेखन करतो. त्यांच्यातील जे विविध इंटरकनेक्शन्स आहेत ते समजून घेऊन ते राईट करणं किंवा ते लिहिणं,
किंवा ते स्टडी करणं म्हणजेच हिस्टॉरिकल रिसर्च आहे. आणि हिस्टॉरिकल रिसर्च साठी असा स्पेसिफिक काही फॉर्म्युला आपल्याला यूज करता येत नाही, जसं आपण इतर डिसिप्लिन साठी यूज करतो, नॅचरल सायन्सेस आणि इतर फिजिकल सायन्सेस साठी. पुन्हा द नेक्स्ट टॉपिक इज वी नीड वन एक्सपर्ट हू नोज the language, different language of the ancient or the historical times, different letters that are used, lettering styles that are used for the inscriptions or the for writings. We need that expert so that he can explain us what actually written on that inscription or that evidences. Okay. So the 1.1, the first topic is tradition of historiography. म्हणजे इतिहास लेखनाची जी परंपरा आहे ती कशी चालू झाली, ती केव्हा चालू झाली, तर त्याविषयीचा आपण थोडक्यात स्टडी या फर्स्ट पॉइंट मध्ये करणार आहोत. Okay, let's move to the narration. We have learnt about the historical research method, critically examining the historical sources, and writing the historical narrative. Okay, just now I have, as I summarized, that we have studied historical research method, critically examine the historical sources. म्हणजे चिकित्सकपणे आपल्याला जे हिस्टॉरिकल किंवा ऐतिहासिक जे स्रोत आहेत, जे सोर्सेस आहे टू नो अबाउट द हिस्ट्री, तर ते आपल्याला चिकित्सकपणे एक्झामिन करायचे आहेत, अभ्यासायचे आहेत. अँड रायटिंग द हिस्टॉरिकल नरेटिव्ह. मग त्यानंतर वी हॅव टू ड्रॉ वन कन्क्लुजन what happened at that time actually with the help of the critical examination of the evidences. Okay, this writing of critical history narrative is also known as historiography. Okay, तर हे जे क्रिटिकल हिस्टॉरिकल नरेटिव्ह लिहिलेलं आहे ते म्हणजेच हिस्टोरियोग्राफी, ते म्हणजेच इतिहास लेखन. जसं मी आधी पण तुम्हाला एक्सप्लेन केलं, a scholar who writes such a narrative is historian. तर हे जे नरेटिव्ह जो लिहितो हिस्टोरियोग्राफी, आफ्टर द रिसर्च, आफ्टर क्रिटिकल एक्झामिनेशन ऑफ द एव्हिडन्स ऑफ द दॅट टाइम, इज कॉल्ड ॲज अ हिस्टोरियन, म्हणजे इतिहासकार. इतिहास लेखन करणारा ऑफकोर्स इज अ इतिहासकार. ओके, द हिस्टोरियन कॅनॉट इन्क्लूड एव्हरी पास्ट इव्हेंट in his narrative. The inclusion and the interpretation of his historical events by the historian often depends on conceptual framework adopted by him. म्हणजे इतिहासकार हा सर्व गोष्टी पास्ट मधल्या जशाच्या तशा सर्व काही इतिहासात नमूद करत नाही, किंवा त्याने जे इतिहास लेखन केले किंवा वॉट एव्हर नरेटिव्ह ही हॅज मेड, he cannot include every past event. इतिहास घडलेली, इतिहासात घडलेली प्रत्येक संकल्पना किंवा प्रत्येक घटना तो त्याच्या नरेटिव्ह मध्ये किंवा लेखनामध्ये इन्क्लूड करू शकत नाही. ओके, द कन्क्लुजन अँड इंटरप्रिटेशन ऑफ हिस्टॉरिकल इव्हेंट्स बाय द हिस्टोरियन ऑफन डिपेंड्स ऑन कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क अडॉप्टेड बाय हिम. आपण आत्ताच कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क मी तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं की एक संकल्पनात्मक जी रचना आहे किंवा लेखकाची स्वतःची जी संकल्पनात्मक रचना आहे, कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क आहे, की ज्याला अनुसरून तो इतिहास लेखन करणार आहेत की मी या गोष्टी माझ्या नरेशन मध्ये किंवा माझ्या लेखनात मी नमूद करणार आहे. इट डिपेंड्स ऑन दिस कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क ऑफ द हिस्टोरियन. इतिहासकाराच्या कन्सेप्च्युअल फ्रेमवर्कवर ह्या गोष्टी डिपेंड आहेत की त्याने कोणकोणत्या गोष्टी किंवा कोणकोणत्या इतिहासात घडलेल्या गोष्टी नरेशन मध्ये नमूद करायच्या आहेत, किंवा इतिहासात घडलेली एखादी घटना कोणत्या पद्धतीने इंटरप्रेट करायची, कोणत्या पद्धतीने समजून घ्यायची, कोणत्या आस्पेक्टने समजून घ्यायची, हे सुद्धा इतिहासकाराने ऑलरेडी त्याच्या कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क मध्ये ठरवलेले असते आणि त्यानुसारच तो लेखन करत असतो. His style of writing is determined by that conceptual framework. Okay, as I have explained right now, त्याची जी लेखनाची जी शैली आहे ती त्याच्या कन्सेप्च्युअल फ्रेमवर्कने, त्याच्या संकल्पनात जी रचना आहे त्याने डिटरमाइन होते. The tradition of writing historical narrative, that is historiography, was not relevant in the ancient societies of the world. However, that does not mean that they were not aware of historical time or were not eager to know about it. म्हणजे एन्शियंट काळामध्ये, प्राचीन काळामध्ये, प्राचीन सभ्यतेमध्ये
इतिहास लेखनाची अशी विशेष काही परंपरा नव्हती. ज्याप्रमाणे आज इतिहास हा तुम्हाला एक विषय म्हणून शिकवला जातो, त्या पद्धतीने प्राचीन काळीमध्ये अशा कोणत्याही प्रकारची संकल्पना नव्हती की मुलांना इतिहास लेखन हा स्पेशल टॉपिक किंवा इतिहास हा स्पेशल सब्जेक्ट शिकवला जाईल. त्या काळामध्ये अशी कोणत्याही प्रकारची पद्धत नव्हती. However, it does not mean that they were not aware of historical time or were not eager to know about it. Okay, याचा अर्थ असा नाही की त्यांना त्याविषयी किंवा हिस्ट्रीविषयी जाणून घ्यायची काही इच्छाच नव्हती किंवा त्यांना इतिहासात त्यांच्या काळात घडलेल्या घटनांबद्दल काही अवेअरनेस नव्हता. म्हणजे त्या काळात इतिहासात किंवा त्यांच्यासोबत ज्या घटना घडत होत्या त्याविषयी ते अवेअर नव्हते अशातलाही भाग नाही किंवा त्यांना त्या गोष्टी जतन करून ठेवायचे नव्हते अशातलाही भाग नाही. Ancient people also felt the need of passing on stories of life and valor of the ancestors to the next generation. म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपला जो इतिहास या गोष्टीरूपी किंवा गोष्टींच्या माध्यमाने पुढच्या पिढ्यांना सांगत राहण्याची नीड त्यांनाही वाटत होती. म्हणजे इतिहासात कोणत्या गोष्टी झाल्या हे जरी रिटन फॉर्म मध्ये त्यांनी लिहिलेलं नसेल किंवा त्यांनी जपणूक करून ठेवलेली नसेल, त्या काळी तशी परंपरा नसेल, तरी स्टोरी टेलिंगच्या माध्यमाने किंवा गोष्टींच्या माध्यमाने त्यांनी इतिहासातील ज्या गोष्टी त्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर केलेल्या आढळतात. Ancient communities all over the world used various means like cave paintings, storytelling, singing songs and ballads etc. for this purpose. ओके, त्यांनी जर इतिहासात लेखन करून ठेवले नाही तर त्यांनी मग पुढच्या पिढींना आपला त्यांचा जो इतिहास आहे तो ट्रान्सफर करण्यासाठी कोणत्या मेथड वापरल्या, तर त्या मेथड आहेत केव्ह पेंटिंग्स. म्हणजे तुम्ही भित्तिचित्रे किंवा गुहांमध्ये जे पेंटिंग्स केलेले आहेत, आपण अजिंठ्याच्या माझ्या मते आपण बऱ्याच जणांनी अजिंठा किंवा वेळूला भेट दिलेली असेल तर तिथे ज्या केव्ह पेंटिंग्स आहेत त्या फार एन्शंट आहेत, फार प्राचीन आहेत. तर ही एक मेथड झाली नेक्स्ट जनरेशनला त्यांच्या अँसेस्टरचा इतिहास सांगण्यासाठी. अनदर वन इज स्टोरी टेलिंग. ओके, गोष्टीद्वारे इतिहासाचे कथन करणे, सिंगिंग सॉंग्स, गीत रचनेद्वारे विविध इतिहास हा नवीन पिढीला सांगणे किंवा बॅलड्स म्हणजे पोवाडा किंवा इतर काही गाण्यांचाच प्रकार आहे. तर या ज्या गोष्टी आहेत त्यांनी नवीन पिढीला त्यांचा जुना इतिहास ट्रान्सफर करण्यासाठी किंवा ट्रान्झॅक्ट करण्यासाठी वापरलात. आज आपण वेगवेगळे सोर्सेस वापरतो. आज आपल्याला इतिहास हे लिखित स्वरूपात अवेलेबल आहे. प्राचीन काळी अशी कोणतीही पद्धत नव्हती. These traditional means are looked upon as sources of history in the modern historiography. ओके, तर मॉडर्न हिस्टोग्राफी मध्ये आपण त्यांचेच जे केव्ह पेंटिंग असेल किंवा त्यांच्या ज्या स्टोरी टेलिंग किंवा त्यांच्या ज्या कथा असतील, त्यांचे जे त्या काळातील गाणे असतील, जे परंपरेने आजही पुढे चालू असतील किंवा जे बॅलड्स असतील, तर याच गोष्टी आपण ऍज अ सोर्स ऑफ हिस्ट्री यूज केलेला आहे मॉडर्न हिस्टोग्राफीसाठी. म्हणजे जुन्या काळातील त्यांच्या ज्या गोष्टी त्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्समिट करण्यासाठी यूज करत होते, तर त्याच गोष्टी आपण ऍज अ सोर्स म्हणून मॉडर्न हिस्ट्री लिहिण्यासाठी यूज करतो. ओके, आय थिंक ऑल ऑफ यू हॅव अंडरस्टूड अप टू दिस. लेट मी आस्क यू, प्लीज keep writing in the chat box if you have some problems. Okay. Okay, Kalindi, voice is breaking. I think there is some network problem. Am I audible now? Okay. Okay, I think I'm audible now. Let's move to our topic again.
So I think all of you have understood up to this what we have covered. The first part, that is tradition of historiography, म्हणजे ही परंपरा कशी चालत आली हिस्टोग्राफीची, इतिहास लेखनाची. जरी प्राचीन काळी, अत्यंत प्राचीन काळी इतिहास लेखन हा लिखित स्वरूपात जसे आज आपण इतिहासाचं लेखन करतो, इतिहासकार असतात, तसं प्राचीन काळी नव्हतं. तरी आपण ही परंपरा बघितली. We will move to the next topic, that is second one, modern historiography. Okay, four main characteristics of modern historiography. तर 4 वैशिष्ट्ये आहेत आधुनिक इतिहास लेखनाची. We will see it by one. Okay, the first one is its method is based on scientific principles. It begins with the formation of relevant questions. Okay, the first characteristics is as I have read, this method is based on scientific principle. म्हणजे इतिहास लेखन जे आधुनिक इतिहास लेखन जे केलं जातंय, तर हे वैज्ञानिक दृष्ट्या वैज्ञानिक विज्ञानावर आधारित आहे. आपण ज्या काही मेथड इतिहासातील जे एव्हिडन्सेस आहेत, जे पुरावे आहेत, ज्या इतर गोष्टी आहेत, तर त्या आपण वैज्ञानिक तर्कावर किंवा कसोटीवर अवलंबून बघतो किंवा कसोटीवर बघतो की त्या बरोबर आहेत की नाही. This is nothing but the scientific principle or the scientific approach to write the modern historiography. Okay, it begins with the formation of relevant question. So we raise the question for everything information we have. It means that if we have some information about some event in the past, that we raise the question, relevant question about that. What was the, suppose, what was the place for that event? What was the time of that event? What society or what people were associated with that event? This is nothing but the raising the questions about the information we have to write the modern history. Okay, the second one is these questions are anthropocentric. Okay, anthropocentric. What does it mean? It means that these questions are about the deeds of the members of ancient human societies of a particular period. History does not suggest any interrelation between the divine and human deeds. Okay, what does it mean? The second is आपण जे काही मॉडर्न हिस्ट्री लिहितो, म्हणजे जी काही मॉडर्न हिस्ट्री सध्या अवेलेबल आहे, इट टोटली अबाउट डीड्स ऑफ द मेंबर्स ऑफ द एन्शंट ह्युमन सोसायटीज. म्हणजे प्राचीन मानवी सभ्यतांनी जे कार्य केलेत, ज्या गोष्टी केल्या आहेत, पर्टिक्युलर पिरियड मध्ये केल्या आहेत, पर्टिक्युलर काळात केल्या आहेत, तर त्याविषयीच आपण मॉडर्न हिस्टोग्राफी लिहित असतो. त्यामध्ये पुराणाला कोणतंही स्थान नाही. द सेकंड लाईन सजेस्ट हिस्ट्री डज नॉट सजेस्ट एनी रिलेशन बिटवीन इंटररिलेशन बिटवीन द डिवाइन अँड ह्युमन डीड्स. म्हणजे त्यामध्ये देवाचा कोणताही अँगल नाही किंवा डिवाइन एंटिटी म्हणजे आपण दैविक म्हणूया, दैविक गोष्टी किंवा माणसांचा त्यात कोणताही संबंध नाही. म्हणजे आधुनिक इतिहास लेखन करताना आपण त्यामध्ये जे पुरावे आपल्याला मानवी सभ्यतेविषयी, मानवी सोसायटीविषयी अवेलेबल आहेत, तर त्या मानवी सोसायटीविषयी किंवा मानवी सभ्यतेविषयीच लिहितो. त्यांनी केलेल्या गोष्टी, त्यांनी केलेल्या कामाविषयीच मॉडर्न हिस्ट्रीमध्ये आपण लिहितो. त्यामध्ये पुराणाचा किंवा डिव्हाइन मायथॉलॉजी वी कॅन से, म्हणजे पुराणाचा कोणताही त्यामध्ये लवलेश नसतो किंवा आपण त्यात ते इन्क्लूड करत नाही. ओके, दिस वॉज द सेकंड कॅरेक्टरिस्टिक. लेट्स सी द थर्ड वन. Answers to this question are supported by reliable evidences. Okay, as we have discussed that we are raising the questions about every event that is happened in the history. Okay, so we have to why we raise that questions about the information or the evidences we have available, because we have to find the answers for that questions. We have to give the scientific approach. We have to find it by the scientific approach with the reliable evidences. Okay, this question should be answered with reliable evidences. Suppose एखाद्या काळात, प्राचीन काळी एखादी घटना जर झाली आहे, तर त्या जसं मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं एक्झाम्पल दिलं की 1630 मध्ये त्यांचा जन्म झाला, त्याला सध्या पुरावे अवेलेबल आहेत की ज्याद्वारे आपण अंडरस्टँड करू शकतो की नक्की 1630 मध्येच त्यांचा जन्म झाला होता. दिस वॉज द थर्ड कॅरेक्टरिस्टिक ऑफ द मॉडर्न हिस्टोरियोग्राफी. फोर्थ इज
history presents a graph of mankind's journey with the help of past human deeds. ओके, हिस्ट्री म्हणजे इतिहास म्हणजे काय आहे तर एक प्रकारचा ग्राफ आहे मॅनकाइंड्स जर्नी, म्हणजे मानव जातीची जी जर्नी आहे, जो प्रवास आहे आतापर्यंतचा, विथ द हेल्प ऑफ पास्ट ह्युमन डीड्स, म्हणजे त्यांनी जे कर्म केले त्याचं जे कार्य आहे तर त्याचा एक ग्राफ म्हणजेच हिस्ट्री. हिस्ट्री इज नथिंग बट दॅट ग्राफ of a human's journey or mankind's journey. Okay, and whatever work, whatever things they have done in their time, that is nothing but the history. Okay, these are the four characteristics. I will just summarize it. Okay, the first one, as we have seen, that it is scientific, based on scientific principles. We are using science to know the authenticity of the evidences or authenticity of the word of mouth. Okay, it begins with the formation of the relevant question. So before writing the history in this era, or that is the modern era, we are using scientific approach. We are raising the questions whether that event supposed to happened or not happened, what are the references for that, what are other things that are needed to prove that. Okay, we are all doing all these things to find out the truth. The another one is that these questions are anthropocentric, means the questions we are raising about the evidences about the past events that happened are only related to ancient humans. म्हणजे या गोष्टी फक्त मानवाशी निगडित आहे, त्यांनी केलेल्या कार्याशी निगडित आहे, देवाचा किंवा दैविक दृष्ट्या आणि माणसाच्या कर्माचा इथे कोणत्याही प्रकारचा आपण संबंध जोडत नाही हिस्ट्री लिहिताना. ओके, answers to these questions are supported by reliable evidences. सपोज माणसांच्या कर्माविषयी किंवा त्यांच्याविषयी सभ्यतेविषयी आपण जे क्वेश्चन रेज केलेत तर ते आपण आन्सर करतो, त्यांचा आन्सर वी फाइंड द आन्सर with the reliable, which we support by reliable evidences. आपण विश्वसनीय जे पुरावे आहेत त्याविषयी आपण ते आन्सर करतो. आणि this history is nothing but the graph of mankind's journey. Okay, I think we have gone it through it thoroughly in detail. I have elaborated what it is. Okay, well, next to the next paragraph. It is said that the modern historiography, with above characteristics, has its roots in the ancient Greek historical writings. म्हणजे आता आपण जस्ट जे डिस्कस केले आहे, ज्या कॅरेक्टरिस्टिक्स आपण 4 डिस्कस केले आहे, कुठे ना कुठे याचे मूळ प्राचीन ग्रीक हिस्ट्रीमध्ये किंवा प्राचीन ग्रीसमध्ये जे लिखित स्वरूपात हिस्ट्री अवेलेबल आहे तर त्यामध्ये सुद्धा आढळते. थोडक्यात एन्शियंट ग्रीस जे हिस्टॉरिकल रायटिंग्स आहे, जे लेखन आहे, जे इतिहास लेखन आहे प्राचीन ग्रीसचे, तर त्यामध्ये पण या 4 कॅरेक्टरिस्टिक्सचा यूज केलेला आहे, म्हणजेच त्याची मुळे इथपासून आहेत. ओके, हिस्ट्री इज ओरिजिनली अ ग्रीक टर्म. Actually, history is a Greek term. Herodotus, the Greek historian of the 5th century BCE, used it first for his book titled The Histories. Okay, so actually, basically, history is the word. It is a Greek word, and that was first used by Herodotus. And when it was used, the 5th century BCE. It means before Common Era, before the Christ. Okay, we use BCE for ancient things, that is before the Christ, that is before Common Era, and CE for after Common Era. Okay. The third point, or the third part of the lesson, we will move to it. Okay, before that, if you have some doubts, please ask. I just check the chat box for you. Okay, are you getting what I'm telling you? Okay, Mahendra Acharya. Okay, Mahendra is understanding. What about others?
Okay, Lavana is also understanding. Okay, okay. Look, friends, what is the problem with online teaching? When we are face to face or we are in the class, then we can easily understand if you are understanding or not. But here it is like a one-side conversation only. That's why I'm asking if you have understood or not. Okay, Reshma, Sitaram, Kalindi, Deep, Lavanya. Okay, you have understood. Okay, okay. We'll move to the third topic of this lesson. Okay. So third topic is development of scientific perspective in Europe and historiography. What does it mean? युरोपमध्ये इतिहास लेखनाचा जो एक वैज्ञानिक दृष्टिकोन जो पर्स्पेक्टिव्ह किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन जो डेव्हलप झाला जो तो बघायचा आपल्याला या टॉपिक मध्ये. युरोपमध्ये इतिहास लेखन करताना इतिहासाची की आणि विज्ञानाची जी सांगड घातली ती आपण बघणार आहोत. Till the 18th century CE, Europe had achieved a remarkable progress in the field of philosophy and science. म्हणजे 18व्या शतकापर्यंत युरोपने प्रचंड प्रगती केली होती, म्हणजे बऱ्यापैकी प्रगती केली होती. कशामध्ये? फिलॉसॉफी आणि सायन्स मध्ये, इतिहासात आणि फिलॉसॉफी मध्ये बऱ्यापैकी म्हणजे उल्लेखनीय रिमार्केबल प्रोग्रेस, उल्लेखनीय प्रगती केली होती 18व्या शतकापर्यंत. Scholars by then had come to believe in the possibility of studying the social and historical truths by applying scientific methods. ओके, जो 18व्या शतकापर्यंत जी विज्ञानाची प्रगती झाली होती, फिलॉसॉफीची प्रगती झाली होती, त्यामुळे त्या काळचे जे विचारवंत किंवा हुशार माणसं होते आपण म्हणूयात, ते अशा कन्क्लुजनला आले किंवा अशा मताला आले की आपण हिस्ट्री लिहिताना विज्ञानाची हेल्प घेऊ शकतो की नाही. म्हणजे विज्ञान इतिहास लेखन करताना आपण ज्या सायंटिफिक मेथड्स शिकलेलो आहेत त्या आपल्याला वापरता येतील की नाही. ओके, तर त्यांच्या विचारात या गोष्टी आल्या. नाउ द फिलॉसॉफिकल डिस्कशन्स फोकस मोर अँड मोर ऑन ऑब्जेक्टिव्ह इन द हिस्ट्री अँड हिस्टोरियोग्राफी. ओके, व्हॉट डज इट मीन? द स्टेटमेंट्स मीन्स द फिलॉसॉफिकल डिस्कशन्स फोकस्ड मोर ऑन ऑब्जेक्टिव्हिटी. ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुस्थिती जी आपण म्हणतो. हिस्ट्रीतील, इतिहासातील जी वस्तुस्थिती होती आणि इतिहासात लेखनाची जी वस्तुस्थिती होती त्याकडे जास्तीत जास्त अप्रोच किंवा जास्तीत जास्त लक्ष देण्यात आलं. आता इतिहासाची वस्तुस्थिती म्हणजे आता आपल्याला एक छत्रपतींचंच मी उदाहरण देतो मुलांना, की छत्रपतींना आपल्याला असं सांगण्यात आलं होतं की त्यांना भवानी देवी प्रसन्न होते किंवा त्यांची तलवार त्यांना भवानी देवीने दिली होते. तर या सर्व वर्ड ऑफ माउथ आहे, म्हणजे या सर्व आपण कथा ऐकलेल्या आहेत. परंतु आपण जेव्हा विज्ञानाशी या गोष्टी जोडून बघतो, when we connect or relate it with the science, then they fails. It means त्या असं वाटत नाही की खरं असेल म्हणून. This is nothing but the scientific approach. Whatever science you know at this moment, you can understand that stories were not true. तर युरोपमध्ये हा अप्रोच जास्तच वाढीस लागला आफ्टर 18th century. Okay, I think you understood this. Prior to 18th century, all European universities were interested only in philosophical discourses revolving around divine phenomena. तर 18व्या शतकापर्यंत म्हणजे त्यानंतर तर सायंटिफिक अप्रोच मुलांना डेव्हलप झाला होता युरोपमध्ये पण, की इतिहास लेखन करताना किंवा इतिहासाची माहिती करताना आपण वस्तुस्थितीशी भान राखले पाहिजे. हा अप्रोच 18व्या शतकानंतर चालू झाला. पण त्या अगोदर युरोपियन ज्या युनिव्हर्सिटीज होत्या, ज्या युरोपातील जे विद्यापीठ होते, दे वेर ओनली इंटरेस्टेड इन फिलॉसॉफिकल डिस्कोर्सेस. म्हणजे एक फिलॉसॉफिकल चर्चा करत असत आणि त्या पण एक दैविक घटनेशी आधारित. म्हणजे ज्या दैविक घटना आपण मानतो की ज्याला सध्या सायंटिफिक प्रूफ नाही आहेत. समजा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्यांना सायंटिफिक प्रूफ नाही, पण आपण मानतो. सपोज देव आहेत, त्या दैविक शक्ती आहेत. तर 18व्या शतका अगोदरपर्यंत याच गोष्टींविषयी किंवा या गोष्टींपर्यंतच त्यातील विद्यापीठ चर्चा करत असत. However, gradually this scenario began to change. हळूहळू ही जी परिस्थिती आहे ती चेंज व्हायला सुरुवात झाली.
Okay, is anybody having problem? Hello? No, sir. Okay, okay. Okay, sir. I think you students are very clever and brilliant one that you don't have any doubt about anything. Okay, let's move. ओके, तर आपण बघितलं हळूहळू ज्या युनिव्हर्सिटीज होत्या युरोपातल्या त्या सायंटिफिक अप्रोच कडे वळू लागल्या. इन 1737 CE मीन्स कॉमन इरा, द गॉटिंजन युनिव्हर्सिटी वॉज फाउंडेड इन जर्मनी. 1737 साली युरोपमध्ये जर्मनीमध्ये गॉटिंजन युनिव्हर्सिटीची स्थापना झाली. दिस युनिव्हर्सिटी फॉर द फर्स्ट टाइम हॅड अन इंडिपेंडंट डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री. पहिल्यांदा एखाद्या विद्यापीठामध्ये इतिहास लेखनासाठी किंवा इतिहासासाठी एक स्पेशल डिपार्टमेंट, एक स्पेशल विभाग बनवण्यात आला होता, जो स्वतंत्र विभाग आपण म्हणूयात, जे गॉटिंजन युनिव्हर्सिटीमध्ये पहिल्यांदा 1737 मध्ये असा विभाग हिस्ट्रीसाठी बनवण्यात आला. त्या अगोदरचा आपल्याकडे कोणताही रेकॉर्ड नाही की अशा पद्धतीने इतिहासाचं लेखन केलं जात होतं. मी आता सांगितल्याप्रमाणे पूर्वीचे 1700 किंवा 1800च्या अगोदर, इसवी सन 1800च्या अगोदर फक्त एक डिव्हाइन फिनॉमिनाशी रिलेटेड डिस्कशन चालत होती. म्हणजेच ज्या दैविक गोष्टी, त्यानंतर हळूहळू युरोपात फिनॉमिनॉन चेंज होत चालले आणि गॉटिंजन युनिव्हर्सिटीमध्ये पहिल्यांदा हिस्ट्रीसाठी एक स्वतंत्र डिपार्टमेंट स्थापण्यात आलं. लाटर अदर जर्मन युनिव्हर्सिटीज ऑल्सो बिकेम सेंटर्स ऑफ हिस्टॉरिकल स्टडीज. मग यांचीच कॉपी इतर युनिव्हर्सिटीने केली. त्यांच्याकडे पण इतिहास लेखनाचे एक केंद्र तयार झाले जर्मनीमध्ये. ओके, दिस वॉज द थर्ड पार्ट ऑफ द लेसन. नाउ दिस इज द फोर्थ पार्ट, नोटेबल स्कॉलर्स. म्हणजे आपण विद्वान म्हणूयात, उल्लेखनीय की ज्यांचं आधुनिक इतिहासात योगदान आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन वापरून ज्यांनी इतिहास लेखनाच्या संकल्पना तयार केल्या किंवा सायंटिफिक अप्रोच यूज करण्यासाठी सांगितलं. We will see it one by one. Okay, the fourth part, notable scholars. The contributions of many scholars are important in the development of historiography. ओके, यांचं योगदान महत्वाचं आहे. डिफरंट विद्वान लोकांचं इतिहास लेखनाची प्रगती होण्यासाठी यांचं योगदान अत्यंत महत्वाचं आहे. Let us have a look at contributions of few notable scholars. तर आपण वन बाय वन काही स्कॉलर्स बघणार आहोत की ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि काय काय कॉन्ट्रीब्युशन आहे. ओके, रेने डेस्कार्टिस. Okay, it is somewhat difficult to pronounce, but you can pronounce as per your convenience. Just keep the letters as it is or the spelling as it is, because you have to write if it will get asked in the paper or the question. René Descartes was the foremost among the scholars who insisted on verifying the reliability of historical documents by critically examining them. तर रेने डिस्कार्टिस हा त्या सर्व लोकांमधला पहिला माणूस होता की ज्यांनी आग्रह धरला, की ज्यांनी इन्सिस्ट केलं की हिस्टॉरिकल जे डॉक्युमेंट आहे ते आपण व्हेरीफाय करायला हवं, त्यांना चिकित्सकपणे अभ्यासायला हवं. थोडक्यात हा पहिला सायंटिस्ट होता की ज्याने आग्रह केला की आपण ज्या एव्हिडन्सेस यूज करतोय, आपण जे इन्फॉर्मेशन इतिहास लेखनासाठी यूज करतोय, आपण जे डॉक्युमेंट्स यूज करतोय, इट शुड बी एक्झामाइन्ड क्रिटिकली. Among the rules given by him in his book Discourse on the Method, the following is supposed to have a great impact on the scientific method of research. Never to accept anything for true till all grounds of doubts are excluded. Okay, तर रेने डेस्कार्टिसने एक बुक लिहिलंय, एक पुस्तक लिहिलंय, डिस्कोर्स ऑन द मेथड. तर त्यामध्ये त्याने सजेस्ट केलंय किंवा त्याचं एक स्टेटमेंट आहे, नेव्हर टू ऍक्सेप्ट एनिथिंग फॉर ट्रू टिल ऑल ग्राउंड्स ऑफ डाउट्स आर एक्सक्लुडेड.
म्हणजे म्हणजे जोपर्यंत आपल्या सर्व शंकांचं निरसन होत नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट ही खरी आहे अशी गृहीत धरू नका. थोडक्यात सगळ्या गोष्टी जोपर्यंत प्रूव्ह होत नाही, सर्व एव्हिडन्सेस, सर्व डॉक्युमेंट्स चिकित्सकपणे अभ्यासले जात नाही, त्यांची रिलायबिलिटी किंवा त्यांची ऑथेंटिसिटी टेस्ट केली जात नाही, तोपर्यंत ते चुकीचे आहे असेच गृहीत धरा. याचा अर्थ थोडक्यात असा आहे. तर रेने डेस्कार्टिस बद्दल तुम्ही माहिती पाहिली. ओके, Voltaire. The next one is the Voltaire. He's somewhat famous. We have heard his name before. We have learned about his before. Voltaire's original name was Francois Marie Arouet. I hope I have pronounced correctly because it is a French. He was French. Okay, it is in French. Difficult to pronounce, but you have to remember the spelling for it because you have to write it in the exam. Okay. He was French, हा एक फ्रेंच स्कॉलर होता. He often opined that along with objective truth and a chronology of historical events, considering social traditions, trade, economy, agriculture, etc. was also equally important in historiography. ओके, तर त्याच्या मते आपण हिस्ट्री लिहिताना जी वस्तुस्थिती मांडली आहे त्या काळातली, त्या काळात घडलेल्या घटनांची आपण जी क्रमशः मांडणी मांडलेली आहे हे तर इम्पॉर्टंट आहेच. इतिहास लेखनात या गोष्टी तर इम्पॉर्टंट आहेच, पण या व्यतिरिक्त पण सोशल ट्रेडिशन्स म्हणजे त्या काळात ज्या काही सामाजिक परंपरा चालू होत्या, ट्रेड त्या काळात जो काही व्यापार चालू होता, इकॉनॉमी त्या काळातील अर्थव्यवस्था कशा होत्या, त्या काळातील ऍग्रिकल्चर म्हणजे त्या काळातील शेती कोणत्या पद्धतीने कशी केली जात होती, इत्यादी गोष्टी सुद्धा तेवढ्याच इम्पॉर्टंट आहे इतिहासात लेखनात, जेव्हा की आपण त्यांचा क्रम लावतो. ओके, तर त्याच्यामध्ये याचे थोडे ओपनली विचार होते किंवा यांची ऍडिशन केली रेने डेस्कार्टिसच्या विचारांमध्ये किंवा त्यांनी सांगितलेल्या मेथडमध्ये यांनी थोडी ऍडिशन केली की तुम्ही बाकीच्या गोष्टी किंवा क्रोनॉलॉजी तर लिहाच इतिहास लेखन करताना, परंतु तुम्ही त्या काळातील ज्या सामाजिक गोष्टी आहेत, परंपरा आहेत, व्यापार आहेत, त्याची जी अर्थव्यवस्था आहे, त्याची जी शेती आहे त्यावेळची, त्यांची अवस्था काय होती हे सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे हिस्ट्रीमध्ये लिहिणं. इट गेव राईज टू द थॉट that understanding all aspects of human life is important for history writing. म्हणजे मानव जीवन जे आहे, मानव जीवनाशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत, जे काही अस्पेक्ट आहे, जे परिपेक्ष आहे, तर त्या सर्व गोष्टी इतिहास लेखनात लिहिणं महत्वाचं आहे. म्हणजे या नवीन गोष्टीचा जन्म थोडक्यात व्होल्टेयरने केला इतिहास लेखनात, जो काही इतिहास लेखन करताना पुढील विद्वानांनी वापरला. ओके, it is said that Voltaire was the founder of modern historiography. ओके, तर याला फाउंडर ऑफ मॉडर्न हिस्टोग्राफी याचमुळे म्हटलं जातं की याचं जे योगदान आहे, याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते खूप जास्त आहे. म्हणजे त्याने सांगितलेल्या जी पद्धत आहे इतिहास लेखनाची, त्याने सांगितलेल्या इतिहासात ज्या गोष्टी इतिहासात लेखनात आपण नमूद करायच्या आहे, उल्लेख करायचे आहेत, लिहायच्या आहेत, त्या मानवी जीवनाशी निगडीत होत्या सर्व काही गोष्टी. दॅट्स वाय ही वॉज कॉल्ड ॲज अ फाउंडर ऑफ मॉडर्न हिस्टोरियोग्राफी. ओके, ही वॉज अ Voltaire. What is the timing? Okay, it's 9 p.m. perfectly. I think you have. Do you have some other lectures, friends? Am I audible? Okay, Mahendra is saying that he has a lecture after 9 p.m. Okay, up till now we have completed the topic about or up to the Voltaire, who was the scholar, who was the founder of the historiography. I think nobody should have problems or doubts because as you have written in the chat box, you don't have any doubts. The remaining one we will see in the next lecture, which is on tomorrow. Okay, friend,
How was this session? Hello, am I audible? Okay, it's 9 p.m. almost. Okay. Okay, I hope this was a very good time with me, and all of you have understood what I have teached you, whatever you have learned today. Yeah, still, we have some topic remaining for this lesson. We will complete in next lecture. Okay, if you have some doubts, you can ask me on tomorrow also, because the same topic we will consider tomorrow also. Okay, Akash sir, thank you. Thank you. It was nice session. Tomorrow you will continue. Now, if you don't mind, we will close the class. Okay. Okay, sir. Thank you, sir. Chalo, everyone. Bye bye. Leave the meeting. Thank you.